बरं आता बरं आता स्क्रीन दिसते का की नाही? दिसतीये. ओके, एक मिनिट मला ती दिसत नाहीये. बरं चालेल. बरं, आणि कोणाला काय सांगायचंय की त्यांना 13व्या अध्यायातलं काय आवडलं? कुमुद माताजी, सनोजा नाहीये का? बरं, काय आवडलं तुम्हाला 13व्या अध्यायात? म्हणजे काय असं वाटतं की आपण ते लक्षात ठेवलं पाहिजे? कुमुद माताजी, काय? बरं, इतरांना आपण परत या टॉपिकवर नंतर येऊया. सनोजा, ऐकू येत नाहीये वाटतं. बरं चालेल, मग आपण आता येस 14. माताजी, हरे कृष्णा माताजी. मग मी ते सांगा रेकॉर्डिंग सांगा. ग्रुप मध्ये शेअर करत होती ना, म्हणजे मला ती बोलू नाही शकली, म्यूट होती मी. ओके. या 13 अध्याय असं बघायला गेलं तर अवघड खूप आहे, हम्म, समजण्यामध्ये पण आणि समजवण्यामध्ये पण. हम्म, नंतरजी तुम्ही तुम्ही खूप सुंदर रीतीने हे सगळं समजवतात. मला याच्यामध्ये श्लोक्रम 8 पासन 12 पर्यंतचे जे आहेत ना, हम्म, ते अवघडही आहे पण समजायला आपल्याला व्यवस्थित आहे वाटतं. हम्म, आणि अदले मधले ते जे श्लोक आहे, जसं की ते प्राणमय, अन्नमय, मनोमय आणि हम्म, विज्ञानमय श्लोक जो तो आहे ना, हम्म, ते हम्म, परपट ते मला खूप आवडतं. ते हम्म, समजायला आणि ऐकायला खूप हम्म. आवडतं. हरे कृष्ण. मग तशी आता मी बरं लिव्ह करते, माझे क्लास आहे. चालेल चालेल. हरे कृष्ण. करा. बरं मी चॅट बॉक्स मध्ये अटेंडन्स लिंक शेअर करून दिलेली आहे. पुन्हा जरूर पडली तर तुम्हाला त्याची करून द्याल का? चालेल पुन्हा चालेल. शेअर करा मध्ये. हम्म, हरे कृष्णा सर्वांना. हम्म. तर मला सुद्धा 8 ते 12 हे श्लोक आवडले, कारण एक पक्क समजलं की आपण आपल्यामध्ये हे गुण जर विकसित केले नाहीत तर आपण कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तर हे गुण आपल्यामध्ये विकसित करणं हे खूप खूप महत्वाचं आहे. 20 गुण दिलेले आहेत तर आपल्याला, आणि असं नाहीये की ते खूप अवघड आहे. एकदा तुम्ही कृष्ण भावनाभावित जीवन जगायला लागता तेव्हा हे गुण तुमच्यामध्ये ऍज अ गिफ्ट कृष्णाकडून तुमच्यामध्ये आपोआप ते वाढायला लागतात किंवा आपोआप हे गुण दिसायला लागतात. तर आपल्याला हे गुण आपल्यामध्ये आले पाहिजेत जर आपल्याला या मार्गावर पुढे जायचं असेल तर. आता 14वा अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना तुम्ही जिकडे आहात तिकडनं साष्टांग नमस्कार करा. त्याचप्रमाणे कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांचा आज डिसअपिअरन्स डे आहे, आज त्यांनी त्यांची या पृथ्वी तलावरची लीला संपवली आणि ते परत कृष्णधामात गेले. तर त्या श्रील प्रभुपादांना आपण मनापासून साष्टांग नमस्कार करूया. त्यांनी जर आपल्यासाठी हे लिहून ठेवलं नसतं, हे जे ज्ञान भागवतम मधलं किंवा इतर उपनिषदातलं भगवद्गीतेतलं ज्ञान जर त्यांनी लिहून ठेवलं नसतं तर आपल्याला हे काही समजलं
नसतं. त्याच्यामुळे त्यांचे उपकार आपण किती मानू तितके कमी आहेत, आणि त्यांनी हे जे ज्ञान लिहून ठेवलेलं आहे त्याचं ऋण आपण कधीही त्यांना फेडू शकणार नाही. तर फक्त एकच गोष्ट आपण करू शकू, म्हणजे ही जी कृष्ण भावना आहे ते मनापासून म्हणायचे की तुम्ही सगळ्यांना कृष्ण भावना द्या. आपण फक्त इतकं करू शकू की ही जी आता आपली लिंक आहे आपण इतर जणांना फॉरवर्ड करून त्यांना रिक्वेस्ट तरी करू शकू की तुम्ही हा क्लास अटेंड करा म्हणून. तर शिला प्रभुपादांना दंडवत प्रणाम. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. तर 13व्या अध्यायामध्ये आता आपण काय काय बघितलं, आपण थोडासा एक रिकॅप घेऊया की 13व्या अध्यायाचं नाव क्षेत्रज्ञ विभाग योग, आणि याच्यामध्ये आपण प्रथम अर्जुनाने 6 प्रश्न विचारले, आणि प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्रज्ञ, ज्ञान आणि ज्ञेय. मग श्रीकृष्णाने या सर्वांची उत्तरं दिली, आणि मग त्यांनी सांगितलं की हे जे क्षेत्र आहे हे 24 तत्वांचं बनलेलं आहे, आणि या 24 तत्वांच्या क्षेत्रामध्ये 2 क्षेत्रज्ञ आहेत. एक म्हणजे जीवात्मा, जो आपण म्हणूया मर्यादित क्षेत्रज्ञ आहे, त्याला आपल्याच क्षेत्राचं ज्ञान असतं, आणि जो दुसरा क्षेत्रज्ञ आहे जो परमात्मा आहे त्याला सर्व क्षेत्रांचं ज्ञान असतं, म्हणजे त्याला इन्फानाइट नॉलेज असतं. जो जीवात्मा आहे तोही क्षेत्रज्ञ आहे पण त्याचं नॉलेज फायनाईट आहे. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णानी शिला प्रभुपादांनी त्यांच्या पर्पटमध्ये लिहिलेलं आहे की हे 24 तत्वांचा हा क्षेत्र बनलेला आहे, आणि जर याच्यातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर मग तुम्हाला ज्ञान घ्यावं लागतं. मग हे ज्ञान मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, तुमच्यामध्ये तुम्ही 20 गुण विकसित केले पाहिजे, आणि हे गुण जेव्हा तुम्ही विकसित करता तेव्हा तुमचा मुक्तीचा मार्ग तुम्हाला दिसायला लागतो. आणि मग श्री कृष्ण ज्ञेय म्हणजे काय, की कृष्णाला जाणणे, परमात्मा कोण आहे. मग हे उत्तर श्रीकृष्णाने पुढच्या श्लोकामध्ये दिलेलं आहे, आणि मग श्रीकृष्णाने सांगितलंय की प्रकृती आणि पुरुष यांचा संग कसा होतो, आणि मग त्या संगामुळे काय होतं, कसा तो विविध योनींमध्ये जीवात्मा अडकून बसतो. आणि मग त्याच्यानंतर ज्ञान चक्षुचं सांगितलंय की ज्याला ज्ञान चक्षु असतात त्याची विजन कशी असते, तो त्याच्या मनाची कधीच अधोगती होऊ देत नाही, कारण त्याला माहिती आहे की समोरच्या माणसाच्या किंवा एखादा पशु पण असेल त्याच्या पण हृदयामध्ये परमात्माच आहे. त्याच्यामुळे तो बघताना बाह्य शरीराकडे किंवा या माणसाचं बाह्य वागणं कसं आहे त्याच्याकडे लक्ष न देता तो त्याच्यामध्ये वास करणारा जो परमात्मा आहे त्याच्याकडे तो लक्ष केंद्रित करून काम, क्रोध, लोभ इत्यादी जे अनर्थ हृदयामध्ये असतात त्या अनर्थापासून तो खूप लांब राहतो, कारण त्याचं लक्ष आता फक्त परमात्म्यावर केंद्रित आहे. मग आता हे झाल्यानंतर आपण 14वा अध्याय जो आहे त्याचं नाव गुणत्रय विभाग योग आहे. हा अध्याय आपण आता शिकणार आहोत. आता या अध्यायामध्ये
तीन गुणांचं डिटेलमध्ये वर्णन केलेलं आहे. मग आता 13वा आणि 14वा अध्याय जो आहे त्याच्यामधला कनेक्टिंग श्लोक हा कुठला आहे तर 13.22 श्लोक आहे. अंजली माताजी, तुमच्याकडे पुस्तक आहे का भगवद्गीता? हो आहे. आहे ना? हो तर आहे. 13.22 अनुवाद वाचाल? हो. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. त्याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. तर आता इकडे श्रीकृष्णाने तीन गुणांचा उल्लेख केलेला आहे की हा जीवात्मा तीन गुणांचा भोग करत असतो आणि अशा तीन गुणांच्या संगामुळे काय होतं की त्याला सुख दुःख हे प्राप्त होतं आणि मग त्याच्यानंतर विविध योनींमध्ये त्याचा पुनर्जन्म होतो. तर आता हे जेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत होते तेव्हा अर्जुनाला हे तीन गुण कोणते काय याच्याबद्दल त्याला विशेष माहिती नव्हती. आणि जेव्हा श्रीकृष्णाला समजतं की काही ठिकाणी अर्जुनाला समजलेलं नाहीये तेव्हा परत त्याचाच विस्तार करून श्रीकृष्ण अर्जुनाला ती गोष्ट सांगतात. आता तीन गुणांबद्दल एवढं सांगायला आहे की श्रीकृष्णाने ठरवलं की आता 14वा जो अध्याय आहे त्यात किंवा हा जो 13वा अध्याय संपला त्याच्यानंतर मी फक्त तीन गुणांवरच बोलेन आणि मग हा जो 14वा अध्याय आहे त्यात तीन गुण इन डिटेल सांगितलेले आहेत. मग हे तीन गुण जीवात्म्याला कसे प्रकृतीशी बांधून ठेवतात आणि मग या गुणांचं वैशिष्ट्य काय आहे, मग त्यांच्यामुळे माणूस कसा वागायला लागतो, कुठली कर्म करतो आणि अंतिम काळ जेव्हा त्याचा येतो तेव्हा तो ज्या गुणामध्ये स्थित असतो त्या गुणामध्ये स्थित असल्यावर त्याला त्याचं गंतव्यस्थान कुठलं आहे म्हणजे तो कुठे जातो, कुठल्या लोकात तो जातो हे सांगितलेलं आहे. आणि मग हे जे तीन गुण आहेत यांच्या पलीकडे कसं जायचं हे सुद्धा श्रीकृष्णाने आपल्याला इकडे सांगितलंय. तर 13.22 जो श्लोक आहे तो श्लोक कनेक्टिंग श्लोक आहे 13वा आणि 14व्या अध्यायातून. तर आता आपण जस्ट आणि परत रिकॅप घेऊया की 13व्या अध्यायामध्ये आपण काय काय शिकलो. तर 13व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की जे काही चल आणि अचल आहे सगळं जे काय या लोकांमध्ये आहे ते एक कॉम्बिनेशन आहे चेतन शक्ती आणि जड शक्ती म्हणजे सोल अँड मॅटर. या सर्वांचं कॉम्बिनेशन जे जे काय तुम्हाला इकडे दिसतं ते एक कॉम्बिनेशन आहे स्पिरिट अँड मॅटर किंवा सोल अँड मॅटर. आता प्रकृती जी आहे ती जबाबदार आहे क्षेत्र प्रदान करण्यासाठी म्हणजे प्रकृतीमुळेच आपल्याला शरीर मिळतं किंवा जीवात्म्याला आत्म्याला एक शरीर मिळतं किंवा एक आवरण मिळतं. हे सगळं प्रकृती जे कार्य करते ती कृष्णाच्या अध्यक्षतेखाली हे कार्य चालू असतं. आता जो जीवात्मा आहे तो या प्रकृतीपेक्षा भिन्न असतो, वेगळा असतो, पण तरीही कसा तरी तो या प्रकृती मध्ये गुंफला जातो आणि आता तो अशा तऱ्हेने ट्रॅप होतो या प्रकृती मध्ये की त्याला जवळजवळ बाहेर येणं अशक्यच होतं. आता 14वा अध्याय हे सगळं आपण 13व्या अध्यायात शिकलो. आता 14वा अध्यायात सांगितलंय की
हे जे 3 गुण आहेत, जणू काय ना या अशा 3 बेड्या आहेत की ज्यांनी आपल्याला इतकं घट्ट बांधलंय की आपल्याला हालायला सुद्धा जागा नाहीये. आणि मग या 14व्या अध्यायात सांगितलंय की या ज्या 3 बेड्या आहेत किंवा हे जे 3 गुण आहे, या 3 गुणांपासून आपल्याला मुक्ती कशी मिळू शकते. आता आपण चालू करूया अध्याय. आता आज कुमुद माताजी नाही आहेत ना, मीच वाचते. पहिला श्लोक आहे. श्री भगवान उवाच परं भूय प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानम् उत्तमं यज्ञात्वा मुनय सर्वे परां सिद्धिं इत गतः. श्री भगवान अनुवाद. म्हणाले, हो, श्री भगवान म्हणाले, आणखी पुन्हा मी तुला सर्व ज्ञानातले परम उत्तम ज्ञान सांगतो, जे जाणल्याने सर्व मुनींना परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. आता इकडे या श्लोकामध्ये दुसरा शब्द भूय आहे. परम भूय प्रवक्ष्यामि. भूय, भूय म्हणजे पुन्हा एकदा. आता इकडे भूयचा अर्थ काय आहे की कृष्ण सांगतायत की जे मी तुला 13व्या अध्यायात 22व्या श्लोकामध्ये 3 गुणांबद्दल सांगितलंय, आता परत किंवा पुन्हा मी तुला या 3 गुणांबद्दल सांगणार आहे. आणि इकडे श्री कृष्णाने या पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे ज्ञानम उत्तमम. म्हणजे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की मी तुला जे ज्ञान सांगणार आहे ते सर्व ज्ञानांमध्ये उत्तम आहे. मग तुम्हाला आठवतं का 9व्या अध्यायाचं नाव काय आहे? 9वा अध्याय काय आहे नाव? राजविद्या राजगुह्य. विद्या, हा, गुह्य. तर मग Right. तिकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की हे जे मी तुला ज्ञान देतोय हे परम गुह्य ज्ञान आहे. हे जे ज्ञान आहे हे सर्व ज्ञानांचा राजा आहे, राजविद्या आहे. मग इकडे या 14व्या अध्यायामध्ये कृष्ण सांगत आहे की हे ज्ञान उत्तम आहे. मग ते जे उत्तम ज्ञान किंवा परम गुह्य ज्ञान याच्यामध्ये फरक काय आहे? तर जे परम गुह्य ज्ञान आहे किंवा जी राजविद्या आहे ते आपल्याला काय समजतं की ही विद्या जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. किंवा हे जे परम गुह्य ज्ञान म्हणजे काय आहे ज्ञान की मी कृष्णाचा अंश आहे किंवा मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. आय एम द एटर्नल सर्व्हेंट ऑफ कृष्णा. मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, मी कृष्णाचा अंश आहे. मी या भौतिक प्रकृतीचा भाग नाहीये. भले भौतिक प्रकृतीने आपल्याला हे शरीर दिलंय, पण मी या प्रकृतीचा नाहीये, मी प्रकृतीपासून भिन्न आहे. तर हे सगळं ज्ञान आहे, हे गुह्य ज्ञान झालं. आणि राजविद्या म्हणजे काय की हे एकदा आपण ही विद्या घेतल्यानंतर आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आणि ही विद्या जी आहे या विद्येचा कधीच नाश होत नाही. आता समजा जर आपण भक्ती करतोय आणि समजा जर आपली फक्त एक 10% झाली या आयुष्यामध्ये, पुढच्या आयुष्यामध्ये असं नाही की आपण 1% पासून चालू करतो, नाही. आता 10% झाली, आता 11% पासून डायरेक्ट आपली सुरुवात होते. पण आता हे जे ज्ञान आहे 14व्या अध्यायातलं ज्ञान, ज्ञानम उत्तमम. तर असं का म्हटलंय? कारण कृष्ण आपल्याला सांगत आहे की हे ज्ञान मिळाल्यानंतर तुम्हाला पूर्णावस्था प्राप्त होऊ शकते. आणि अनेक ऋषीमुनींना हे ज्ञान घेऊन त्यांना सुप्रीम परफेक्शन मिळालेलं आहे किंवा त्यांना प्रावीण्य मिळालेला आहे. आणि तो गोल पाहिजे आपल्या सर्वांचा.
काहीतरी गोल तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. आता बघा, समजा जर एक दहावीत मुलगा आहे, आता त्याला जर चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे, तर त्याचे आई वडील काय म्हणतील, चल आता तू रोज अभ्यास कर किंवा तू क्लास जॉईन कर आणि 21 लाईकली किंवा जे काही सेट्स बाहेर मिळतात ती पुस्तकं आण आणि चांगला अभ्यास कर. पण समजा जर एखाद्या मुलाने हे सगळं केलं आणि त्याशिवाय त्यांनी 10वीचे लास्ट 10 इयर्सचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले आणि आता तो परीक्षेला गेला आणि जर त्याला सगळ्याच विषयात अगदी 100पैकी 100 मिळाले, तर आपण काय म्हणू की हा जो मुलगा आहे याचं नॉलेज परफेक्ट आहे. जो दुसरा मुलगा आहे त्यांनी सुद्धा क्लास जॉईन केला, जे काय त्याला क्लासमध्ये शिकवलं ते त्याचा अभ्यास केला, त्यांनी अगदी सिन्सिअरली त्यांनी अभ्यास केला, त्याला सुद्धा 95 मिळतील, 95%. पण हा जो मुलगा आहे ज्याला प्रत्येकात 100पैकी 100 मिळाले, त्याला काय आहे, त्याला परफेक्ट समजलेला आहे की आपल्याला जर 100पैकी 100 मार्क पाहिजे असेल तर आपल्याला काय काय करावं लागतं. त्याचप्रमाणे पूर्णावस्था म्हणजे काय की श्रीकृष्णाचं नित्य सेवक होणं किंवा त्या 5 रसांमध्ये कुठल्या तरी एका रसामध्ये स्थित होणं, श्रीकृष्णाचा असोसिएट म्हणून किंवा पार्षद म्हणून त्यांच्या बरोबर सतत विहार करणं, ही झाली पूर्णावस्था. की त्या 5 रसांमध्ये स्थित होऊन श्रीकृष्णाची सेवा करायची किंवा प्रेमाने त्यांची भक्ती करायची, ही पूर्णावस्था झाली. मग ही पूर्णावस्था जर आपल्याला हवी असेल तर इकडे हे जे 3 गुणांचं ज्ञान आपल्याला श्रीकृष्णाने दिलेलं आहे ते आपण जाणलं पाहिजे आणि 3 गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे. आता जेव्हा आपण म्हणतो की काहीतरी गोल आपल्या मनामध्ये हवा, जर गोल तुमच्या मनामध्ये असेल, बघा एका 10वीत मुलगा आहे, समजा जर त्याला सायन्सला ऍडमिशन पाहिजे तर त्याला गोल ठेवावा लागतो ना की मला कमीत कमी 90% मिळाले पाहिजेत. गोलच जर त्यांनी ठेवला नाही तर आपल्याला सांगता नाही येणार की त्याला ऍडमिशन मिळेल नाही किंवा त्याचा अभ्यास सुद्धा फोकस्ड नसेल. गोल असल्याशिवाय तुम्ही प्रगती करू शकत नाही. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही भगवद्गीता शिकताय तर तुमचा गोल काय आहे? मला एकदम एंड गोल सांगू नका, आपल्याला सर्वांनाच गोलोक वृंदावनात जायचंय किंवा वैकुंठात जायचंय, पण तो गोल सांगू नका मला. तुम्ही मला इमिजिएट सांगा की तुमचे काय गोल्स आहेत, तुम्हाला काय काय हवंय. कारण हे गोल जेव्हा आपल्याला माहित असतात, आपले गोल्स, तेव्हा आपण एक चांगले विद्यार्थी होतो आणि आपण एकाग्र मनाने फोकस्ड होऊन त्याच्या पाठीमागे लागतो. आता मला सांगा, सर्वजण सांगा तुमचा काय गोल आहे? एक तर जे ते 20 गुण जे आता सांगितलेले आहेत, तर त्या 20 गुणांमध्ये जास्तीत जास्त त्याच्यावरती काम करायचा प्रयत्न करायचा, सो दॅट म्हणजे तो राग, लोभ, मत्सर या सगळ्या गोष्टी कमी होतील त्याच्यामध्ये आणि आपण त्या व्यवस्थित एका चांगल्या रस्त्यावर चालायला सुरुवात करू. समदृष्टी पण आहे की प्रत्येकामध्ये आपल्याला खूप एखाद्या व्यक्तीचा राग येतो, पण त्याच्यामध्ये आपण त्या व्यक्तीकडे न बघता त्याच्यामध्ये जो परमेश्वर स्थित असतो त्याला बघायची जर प्रॅक्टिस केली आणि हे जर लक्षात आलं की याच्यामध्येही देव आहे, जीवात्मा आणि परमात्मा, तर आपल्यामध्ये तो राग जो असतो तो आपोआप कमी होतो आणि आपण जो अभ्यास करतोय त्या अभ्यासावर आपण जास्तपणे लक्ष केंद्रित करू शकतो. तसेच जे 4 प्रिन्सिपल जे सांगितलेत, बेसिक प्रिन्सिपल जे आहेत त्याला कट्टर फॉलो करणं, म्हणजे 4ही गोष्टी तुम्ही
नॉनव्हेज नाहीये, त्याच्यामध्ये अल्कोहोल नाहीये, किंवा वाईट संबंध न व्यभिचार. ठेवणं आहे, हम्म. की तुम्ही जुगार न खेळणं, हे जे 4 गोष्टी आहेत त्याच्यापासून आपल्याला खूप लांब ठेवणे. एखाद्या व्यक्तीमुळे जर आपल्याला या प्रिन्सिपलमध्ये जर कुठे काही फरक पडत असेल किंवा डायव्हर्जन होत असेल, तर तिथून आपल्याला स्वतःला लांबच ठेवणं, हम्म. सो दॅट आपण ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त या अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन करू शकतो. गोल हा अंतिम माहिती आहे, पण आणि त्याच्यासाठी पोहोचण्यासाठी हा या गोष्टी गरजेच्या आहेत. खूप हरे चांगलं छान कृष्ण. बोललात तुम्ही. आता इकडे मला थोडंसं एक इलॅबोरेट करावंसं वाटतंय की बघा आपल्या आजूबाजूची लोक कशीही असतील, नॉनव्हेज खाणारी असतील किंवा ड्रिंक्स घेणारी असतील, पण आपल्याला कोणाकडे जायचंय? आपल्याला कृष्णाकडे जायचंय. आता भीष्म पितामह हे कोणाबरोबर राहत होते सांगा बरं मला? कौरवांबरोबर. कौरवांबरोबर. धृतराष्ट्र, त्याची 100 मुलं, आणि ती कशी होती? आणि बरं ते कुठे राहत होते? ते राजमहालात राहत होते. पण या सर्वांबरोबर राहून देखील ते कसे होते? अनासक्त होते. ते अजिबात त्यांच्या पोझिशनला अटॅच नव्हते. ते राजकुमार होते, पण तरीही ते त्यांच्या पोझिशनला अटॅच नव्हते. धृतराष्ट्र बरोबर राहून, कौरवांबरोबर राहून सुद्धा त्या संघाचा त्यांना काहीच त्या संघाचा त्यांच्यावर परिणाम झाला का? सांगा नाही. बरं. नाही. कसे होते भीष्म पितामह? ते कसे राहिले आणि अंतकाळ त्यांनी गाठला. अंतकाळ त्यांनी गाठला. तर आपल्याला सुद्धा असंच लक्षात ठेवायला पाहिजे. आजूबाजूचे सर्कमस्टन्सेस कसेही असो, आपण त्या एक्सटर्नल सर्कमस्टन्सेस वर म्हणजे ब्लेम करत बसायचं नाही. याच्यामुळे मला पुढे जाता येत नाहीये, याच्यामुळे मला भगवद्गीता वाचता येत नाही, याच्यामुळे मला प्रसाद दाखवता येत नाही. नाही, असं कधीच करायचं नाही आपण. खूप. आणि दुसरी गोष्ट, इतरांवर राग तर काढायचाच नाही. त्यांनी जरी तुम्हाला कसंही वागवलं तरी इट इज बिटवीन देम अँड कृष्णा. पण हाऊ यू बिहेव, कृष्णा इज जजिंग यू बाय दॅट. हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि मग हे जी अनर्थ आहे, हळूहळू अभ्यासाने आणि ज्ञानाने आपण ती कमी करायची आहे. तर छान सांगितलं अंजली माताजी. आता आणि इतरांना कोणाला सांगायचंय? अजय कुमार प्रभूजी. आणि कोण आलंय? सचिन प्रभूजी आलेत का? हो माताजी, क्वेश्चन काय आहे? हा, माझा प्रश्न असा होता की आपण आता भगवद्गीता शिकतोय. तर भगवद्गीता शिकण्याचा उद्देश काय आहे तुमचा? आता हा उद्देश सांगू नका की मला वैकुंठात जायचंय, पण इमिजिएट मी असं सांगत होते की जेव्हा आपला गोल, जो ध्येय आपल्याला माहित असतो. आता एखादा 10वीत मुलगा आहे, त्याला माहित असेल की त्याला चांगले मार्क मिळवायचे आहेत, कारण त्याला सायन्सला जायचंय. मग तो बघतो की सायन्सला जायला कमीत कमी मला 90% पाहिजे. मग हा तो गोल ठेवतो त्याच्या समोर आणि मग अभ्यास करतो. मग अभ्यास कसा होतो? त्याचा फोकस्ड होतो. आता आपण सुद्धा भगवद्गीता शिकतोय. आपण जर गोल ठेवला नाही समोर, तर आपण चांगले विद्यार्थी होणार नाही. तर तुमचा गोल काय आहे? अंजली माताजींनी सांगितलं की जी अनर्थ आहेत किंवा जे भक्तीचे काम, क्रोध, लोभ, द्वेष वगैरे 6 अनर्थ जी आहेत, ती आपण ती त्यांना हृदयातून काढायची आहेत. तर आता तुम्ही मला सांगा की तुमचा गोल काय आहे, की भगवद्गीता शिकण्याचा गोल काय आहे? आणि मी तुम्हाला सांगते, अगदी 100% सांगते, जेव्हा आपल्याला गोल माहित असतं किंवा मनात आपण ठेवतो, तेव्हा आपलं भगवद्गीतेचं आचरण सुद्धा आपोआप व्हायला लागतं. कारण आपण विचार करतो, मला हे असं राहायचं नाहीये, मला असं वागायचंय. धन्यवाद माताजी. बोला. गोल माझा म्हणजे गोल असा होता की म्हणजे
भगवद्गीता वाचण्यापूर्वी मी बऱ्याच लोकांकडून असं ऐकलेलं आहे की जीवनातील प्रत्येक समस्येचं उत्तर तुम्हाला भगवद्गीतेत मिळेल. हो. तर दॅट इज द मेन इंटेन्शन और मेन मोटो टू गो विथ दिस बुक. आणि सेकंड थिंग, आता हे बुक वाचल्यानंतर मला असं बरंच रिअलाइज झालंय की आपल्या आजूबाजूला फार डिफिकल्ट माणसं असतात आणि त्या डिफिकल्ट माणसांबरोबर कसं हाऊ टू डील. तर आपण फक्त मनात एक विचार केला की प्रत्येक माणसाच्या व्यक्तीच्या हृदयात श्रीकृष्ण आहे, आपण त्या व्यक्तीला श्रीकृष्ण समजूनच त्या व्यक्तीशी आपण डील केले तर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. कारण 99% प्रॉब्लेम आपल्या रिएक्शनमुळे होतात आणि 1% समोरच्या व्यक्तीमुळे होतात. हम्म. आपली रिएक्शन आपण जर कंट्रोल करू शकलो तर बरेच प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील लाईफ मधले. बरोबर आहे. मग तेच मी उदाहरण सांगितलं आता. अंजली माताजींना भीष्म पितामह हे कोणाबरोबर राहत होते धृतराष्ट्र, हस्तिनापुर. आणि इतर 100 कौरव हम्म. यांच्याबरोबर राहत होते, पण तरीही ते कसे होते? ते त्यांचे अनासक्त principles, होते, राजकुमार होते, राजमहालात राहत होते, त्यांच्याकडे भरपूर श्रीमंती होती, वयानी पण ते खूप सिनियर होते, तरी पण ते या लोकांबरोबर कसे राहिले? तर अशांची जेव्हा आपण चरित्र वाचतो आणि त्यांनी अंतकाळ गाठला त्यांचा, ते 12 महाजनांपैकी एक महाजन म्हणजे भीष्म पितामह होते. तर अशा तऱ्हेने ते राहिले, तसंच आपण सुद्धा राहू शकतो. कृष्णाचा भक्त असा आहे की तो कोणाबरोबरही राहू शकतो. प्रल्हाद महाराज बघा, ते कोणावर राहत होते? अशा वडिलांबरोबर राहत होते जे रोज याला मारण्याचा कट रचत असत. दुसऱ्याच खोलीत आपल्या मंत्र्यांबरोबर कट रचत असत की याला कसं मारायचं मी. आणि अशांबरोबर सुद्धा कृष्ण भक्त राहू शकतात. तर अशा तऱ्हेने आपल्याला कृष्ण प्राप्ती करायची आहे, इतरांना करायची असेल किंवा नसेल, तो त्यांचा आणि कृष्णाचा हे आहे, काय म्हणतात, त्यांचं आणि कृष्णाचं ते नातं आहे, ते वेगळं आहे. पण आपल्याला आता ज्ञान मिळालंय, तर हे खूप महत्वाचं आहे की तुम्हाला तुमचा गोल मनामध्ये एकदम क्लिअर पाहिजे, क्लॅरिटी पाहिजे, आणि हळूहळू स्मॉल स्मॉल स्टेप्स ॲट अ टाइम. खूप मोठ्या पायरीचा विचार नाही करायचा, मला वैकुंठात जायचंय, नाही. वैकुंठात जाण्यासाठी तुम्हाला आज तुम्ही कुठलं पाऊल उचलू शकाल. आज जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 24 तास किंवा हरिदास ठाकूर ज्याप्रमाणे 22 तास जप करायचे, तसं करणं तुम्हाला शक्य आहे का? सांगा. नाही माताजी. नाही. नाही शक्य आहे. मग हा गोल आपण ठेवू शकत नाही. पण असे जे छोटे छोटे गोल्स आहेत की आपल्या रिॲक्शन ज्या आहेत त्या कंट्रोल करू शकतो, किंवा ऍटलिस्ट तुम्हाला रिअलायझेशन जरी झालं ना की आज मी राग जो काढला तो अनावश्यक होता, किंवा आज मी इकडे बोलले याची काही गरज नव्हती, हे जरी समजायला लागलं तरी नेक्स्ट टाइम मग तुम्ही तुम्हाला कंट्रोल करू शकता. तर इकडे आता थोडस वाचायचं आहे अंजली माताजी. हा, हो. 4थी लाईन आहे बघा. 13व्या अध्यायात स्पष्टपणे म्हटले आहे की विनम्र भावाने ज्ञानाची जोपासना केल्याने मनुष्य भौतिक जंजाळातून मुक्त होऊ शकतो. असेही स्पष्ट करण्यात आले आहे की भौतिक गुणांच्या संपर्कामुळे जीव या भौतिक प्रकृतीमध्ये बद्ध होतो. आता या अध्यायामध्ये ते गुण कोणते आहेत, ते कसे कार्य करतात, कसे बद्ध करतात आणि कशी मुक्ती प्रदान करतात याचे भगवंत वर्णन करतात. या अध्यायांमध्ये वर्णिलेले ज्ञान हे आतापर्यंत इतर अध्यायांमध्ये सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ असल्याचे भगवंत स्पष्टपणे सांगतात. हे ज्ञान जाणून घेतल्यामुळे अनेक महर्षी मुनींनी सिद्धी प्राप्त केली आणि वैकुंठ लोकात प्रविष्ट झाले. आता भगवंत तेच ज्ञान अधिक स्पष्ट रूपात सांगत आहेत. आतापर्यंत वर्णन केलेल्या इतर सर्व ज्ञान मार्गापेक्षा हे ज्ञान अतिशय श्रेष्ठ आहे आणि हे जाणून अनेकांनी सिद्धी प्राप्त केली आहे. यावरून हे अपेक्षित आहे की जो हा 14वा अध्याय जाणतो त्याला सिद्धी प्राप्त होते.
हरे कृष्ण. तर आता इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की हे जे मी ज्ञान सांगतो हे ज्ञानम उत्तमम आहे, सर्व ज्ञानात उत्तम ज्ञान आहे आणि या ज्ञानाने तुम्हाला सिद्धी प्राप्त होऊ शकते, पूर्णावस्था प्राप्त होऊ शकते. आता मग हे ज्ञान आपली मेंटॅलिटी कशी असते बघा, आपल्याला जे काय आपण ज्ञान घेतोय त्याचं फळ काय असणार आहे, त्या ज्ञानाचा परिणाम काय होणार आहे आपल्यावर, हे आपल्याला अगोदर हवं असतं. म्हणून दुसऱ्या श्लोकामध्ये कृष्ण प्रथम ते सांगतायत, या ज्ञानाने तुम्हाला काय मिळणार आहे. आता आपण ते होतो ऐकूया. इकडे ही स्लाइड दाखवलेली आहे. या स्लाइड मध्ये हे नवऋषी आहेत जे कृष्णाचे एटर्नल असोसिएट्स आहेत, शाश्वत त्यांचे कृष्णांबरोबर ते शाश्वत रूपात सगळीकडे कृष्णाबरोबर विहार करत असतात. आणि हे जे नवऋषी आहेत हे कुठल्याही लोकांमध्ये, कुठल्याही ब्रह्मांडात ते जाऊ शकतात आणि जिकडे जिकडे कृष्णाचं कीर्तन चालू असतं, कृष्ण लीला चालू असते, कृष्ण कथा सांगत असतात, तिकडे तिकडे हे जातात. तर असेच ते एकदा विहार करत असताना त्यांच्या कानावर खूप सुंदर मंत्र आले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की निमी राजा एक यज्ञ करत आहे आणि ते निमी राजाच्या महालात गेले आणि ते महालात गेल्यानंतर ते निमी राजाने त्यांचं चांगलं स्वागत केलं, त्यांना आसन दिलं, त्यांना नमस्कार केला, त्यांची पादपूजा केली आणि मग त्यांनी भागवत धर्माबद्दल त्यांना विचारलं आणि त्यांना असं विचारलं की मी कुठल्या धर्माचं पालन केल्यावर किंवा भागवत धर्माचं कसं पालन केल्यावर कृष्ण प्रसन्न राहतील, हा प्रश्न राजाने विचारला या ऋषींना. मग आता आपण हा दुसरा श्लोक बघूया. कृष्ण सांगत आहे की या ज्ञानाचा परिणाम काय असणार आहे. 14.2 इदं ज्ञानम उपाश्रित्य मम साधर्म्यम आगताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलयेन व्यथन्ति च. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. बघा, हे ज्ञान जर आपण प्राप्त केलं किंवा आपल्याला जर ते ज्ञान जे काय आपल्याला दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण आचरण जर केलं तर त्याचं फळ काय आहे हे पहिल्यांदा श्रीकृष्णाने सांगितलं आणि मग श्रीकृष्ण 3 गुणांबद्दल सांगणार आहे. म्हणजे किती श्रीकृष्णाला माहिती आहे आपली जी मेंटॅलिटी आहे ती कशी आहे. तर इकडे 2 शब्द वापरले या श्लोकामध्ये, साधर्म्यम आणि न व्यथंती. न व्यथंती म्हणजे यांना कधीही दुःखाचा अनुभव येणार नाही आणि साधर्म्यम म्हणजे त्यांना माझ्यासारखंच दिव्य रूप किंवा माझ्यासारखाच दिव्य स्वभाव त्यांना प्राप्त होईल. आता जेव्हा आपण हे ज्ञान घेतो तेव्हा गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंताशी एकरूप होतो. गुणात्मक म्हणजे श्रीकृष्णांचं स्वरूप कसं आहे, सत चित आणि आनंद हे स्वरूप आहे. आपल्यालाही तेच स्वरूप प्राप्त होतं, सत चित आनंद. सत म्हणजे काय, ज्याचा कधीही नाश होत नाही. आपला आत्मा जो आहे तो शाश्वत असतो. मग आपल्याला सुद्धा हे जे भौतिक आवरण आहे हे मिळत नाही. आपलं सुद्धा शरीर दिव्य होतं, आपल्याला दिव्य शरीर प्राप्त होतं. मग सत चित म्हणजे काय, ज्ञान.
आपल्याला सुद्धा ज्ञान मिळतं. आपल्या ज्ञान म्हणजे काय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, मी कृष्णाचा अंश आहे आणि मी कृष्णाचा नित्य किंवा शाश्वत सेवक आहे, याला ज्ञान मिळतं. हे ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. आणि सच्चित आनंद, आनंद म्हणजे जेव्हा हे ज्ञान प्राप्त झाल्यावर आपण श्रीकृष्णाच्या प्रेममय भक्ती सेवेमध्ये रुजू होतो, 5 रसांमध्ये स्थित होतो. त्या 5 रसांमध्ये प्रेमाचं आदान प्रदान होतं, ज्याने आपण परमानंद अनुभवतो. तर सच्चित आनंद असे हे जे गुण आहेत, गुणात्मक दृष्ट्या आपण श्रीकृष्णाशी एकरूप होतो. असं नाही, एकरूप होणं म्हणजे या कृष्णामध्ये विलीन होणं नाही. आपली जी इंडिव्हिज्युअलिटी आहे ती तशीच राहते, आपली आयडेंटिटी जी आहे ती तशीच राहते. पण फक्त हे जे सच्चित आनंद हे जे स्वरूप आहे हे आपल्याला प्राप्त होतं. आता इकडे परत श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की आपण श्रीकृष्णामध्ये विलीन होत नाही, आपली आयडेंटिटी तीच राहते. आता अंजली माताजी फर्स्ट पॅरेग्राफच फक्त वाचायचं आहे. परिपूर्ण दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंताशी एकरूप होतो, अर्थात तो जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. तथापि तो आपले वैयक्तिक आत्मस्वरूप गमावत नाही. वेदातून कळून येते की आध्यात्मिक विश्वातील वैकुंठ लोकांची प्राप्त झालेले मुक्त जीव भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न झाल्यामुळे सदैव भगवंतांच्या चरणकमलांचे दर्शन घेतात. म्हणून मोक्ष प्राप्तीनंतरही भक्त आपले वैयक्तिक स्वरूप गमावत नाही. हरे कृष्ण. तर हे त्यांनी क्लिअरली सांगितलं की आपली जी आयडेंटिटी असते ती तशीच राहते. आणि मग परत श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की या जगतामध्ये प्राकृत वैविध्य आहे, खूप व्हरायटी आहे या जगामध्ये. तसंच आध्यात्मिक जगात सुद्धा तशीच तितकीच व्हरायटी आहे. आणि या व्हरायटीचा ज्यांना अज्ञान आहे त्यांना असं वाटतं की आध्यात्मिक जगत हे भौतिक जगतातील वैविध्याहून पूर्णपणे भिन्न आहे. असं नाहीये. तिकडे सुद्धा व्हरायटी आहे, इकडे सुद्धा व्हरायटी आहे. परंतु वस्तुतः आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. तेथील सर्व कर्मे आध्यात्मिक असतात आणि तेथील आध्यात्मिक स्थितीला भक्तिमय जीवन असे म्हणतात. तेथील वातावरण निर्दोष असते आणि तेथे मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंताशी एकरूप असतं. आता इकडे बघा, तुम्ही एक ही स्लाइड दाखवली आहे वैकुंठातली, आणि या स्लाइड मध्ये अनेक बायका दाखवलेल्या आहेत. आता इकडे जेव्हा आपण बघतो या भौतिक जगामध्ये तर आपल्याला कसं दिसतं, एखादी स्त्री एकदम ठेंगणी असते, एखादी एकदम उंच असते किंवा एखादी खूप बारीक असते, खूप जाड असते. तसं आध्यात्मिक जगात नसतं. प्रत्येकांचा बांधा सुडौल असतो, प्रत्येक जण परफेक्ट असतो. ते का परफेक्ट असतात? कारण ते जो ऍब्सल्यूट परफेक्ट आहे, जो पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे, त्याच्याशी कनेक्टेड असतात आणि त्याच्यामुळे ते सुद्धा परफेक्ट होतात. तिकडे नवरा बायको दोघही काय करतात? ते श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये सदैव व्यस्त राहतात, सदैव व्यस्त राहतात. आणि श्रीकृष्णांची सेवा करणं हाच त्यांचा गोल असतो, हाच त्यांच्या जीवनाचा गोल असतो. तर हे इकडे ही जी स्लाइड दाखवली ही वैकुंठातली स्लाइड आहे. इकडे बघा, काही जण फुलं घेऊन चाललेली आहेत श्रीकृष्णांसाठी, काही जण श्रीकृष्णाच्या आनंदासाठी किंवा नारायणाच्या आनंदा साठी वाद्य वाजवतात किंवा
गाणं म्हणताय. तर बघा, ही इंडिव्हिज्युअलिटी, ही जी व्हरायटी आहे, ही व्हरायटी ज्याप्रमाणे आपल्या या भौतिक जगात आहे, तशीच आध्यात्मिक जगामध्ये सुद्धा व्हरायटी आहे. फक्त फरक काय आहे, हे जे कर्म करतायत हे फक्त कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी हे कर्म केले जातात. त्याच्यामुळे हे कर्म दिव्य आहेत आणि आपण जे कर्म करतोय हे कर्म मात्र भौतिक आहेत. .3 इकडे शिला प्रभुपाद म्हणतात की जेव्हा आपण अशी चित्र बघतो वैकुंठ, गोलोक, वृंदावन, तेव्हा आपण आकर्षित होत नाही. बघा, आता समजा जर तुम्ही जर बघितलं असेल केसरी टूर्स नाहीतर वीणा वर्ल्ड, त्यांची ह्यूज स्क्रीन असते रस्त्यावर आणि तिकडे ते दाखवतात स्वित्झर्लंड, ते असे बर्फात स्नो कॅप्ड माउंटन्स किंवा असे सुंदर लश ग्रीन फार्म्स किंवा ट्युलिप गार्डन्स, आणि असे दाखवतात. कितीतरी लोक टक लावून बघत असतात तिकडे आणि म्हणजे असं दिसतं, अरे हे केवढे आकर्षित झाले आहेत. आणि खरोखर त्यांना, त्यांच्याकडे जर पैसे असते तर ते नक्की तिकडे गेले असते. पण इकडे आता इतकी सुंदर ही इमेजेस आहेत किंवा हे फोटो आहेत. शिला प्रभुपाद म्हणतात की सहजासहजी हे वाचून सुद्धा, हे पिक्चर्स बघून सुद्धा की लोक आकर्षित होत नाही. तर का आकर्षित होत नाही? कारण ते म्हणतात की आपल्यामध्ये आता जर आपल्याला श्रीमद भागवतम मध्ये वाचून समजतं की अशी पण एक जागा आहे जिकडे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे काही नाहीये. अशी एक जागा आहे जिकडे आपल्याला काबाड कष्ट करून जगायचं नाहीये, जिकडे काहीही स्ट्रगल नाहीये. अशी ही जागा आहे की जिकडे एक सुद्धा हॉस्पिटल नाहीये, एक सुद्धा वैद्य नाहीये. अशी जागा आहे. तरी पण आपण काय म्हणतो, ठीक आहे आय एम फाईन हिअर असं म्हणतो. पण हे श्रीमद भागवतम मध्ये दिलेलं वैकुंठाचं वर्णन, हे वर्णन ऐकून आपण मोहित होत नाही, आकर्षित होत नाही. का आपण आकर्षित होत नाही? शिला प्रभुपाद म्हणतात कारण आपल्या हृदयामध्ये अनर्थ असतात. या अनर्थांमुळे आपण म्हणतो की आय एम फाईन हिअर, मला जायचं नाहीये कुठे, मला हे भौतिक जग सोडून जायचं नाहीये. तर आपल्याला समजायला पाहिजे की ही आपली अशी कंडिशन आहे. .3 मम योनिर्महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं ददाम्यहं संभव सर्वभूतानां ततो भवति भारत. हे भारत, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्मालाच मी गर्भस्थ करतो. यामुळे सर्व जीवांचा जन्म शक्य होतो. हरे कृष्ण. आता हे आपण 13व्या अध्यायात शिकलेलो आहे की सर्व काही या जगतात जे जे काय आहे ते कॉम्बिनेशन आहे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. क्षेत्र म्हणजे जे शरीर जे आपल्याला प्रकृतीने दिले, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा किंवा स्पिरिट. तर सर्व काही एक कॉम्बिनेशन आहे, बॉडी अँड स्पिरिट. हे या कॉम्बिनेशननी हे जग निर्माण झालेलं आहे. आता जे महत्त्व आहे म्हणजे जी प्रकृती आहे तिला सुद्धा महत्त्व म्हटलेलं आहे. तर महत्त्व म्हणजे आपण असं म्हणूया की हे ब्रह्मांड निर्माण करण्यासाठी जे रॉ मटेरियल आहे त्याला महत्त्व म्हटलेलं आहे. तर महत्त्व हे संपूर्ण सृष्टीचे कारण आहे. आता ही जी इकडे
जी प्रकृती आहे, तर इकडे प्रकृतीला महत्त्व सुद्धा आपण म्हणू शकतो, किंवा एका अर्थाने तिला महत ब्रह्म किंवा ब्रह्म सुद्धा म्हणता येतं. आता ही जी प्रकृती आहे, हिची तुलना एका गर्भाबरोबर केलेली आहे, वूम. आणि हा जो यामध्ये गर्भधारणा ही शक्य झाली आहे, ती कृष्णामुळे शक्य झालेली आहे. आणि गर्भधारणा झाल्यावर असंख्य जीवात्म्याचा जन्म झालेला आहे, किंवा असंख्य ब्रह्मांडाची उत्पत्ती झालेली आहे. आता हे जे महत्त्व आहे किंवा प्रकृती आहे, तिला ब्रह्म सुद्धा म्हटलं जातं, कारण प्रकृतीमुळेच जीव जन्म घेतो या भौतिक जगामध्ये. तर हे मुंडकोपनिषद 1.1.9 मध्ये हे सांगितलेलं आहे. या आता मी तुम्हाला सांगितलं महत्त्व, प्रकृती, याचं वर्णन तिकडे केलेलं आहे. आता आपण 13व्या अध्यायात शिकलो की क्षेत्र हा 24 तत्वांचा बनलेला आहे. ते पंचमहाभूत, मन, बुद्धी, अहंकार वगैरे. तर या 24 तत्वांच्या समूहालाच भौतिक प्रकृती किंवा महत ब्रह्म सुद्धा आपण म्हणू शकतो. आता ही जी भौतिक प्रकृती आहे, ती या प्रकृतीमध्ये एक पराप्रकृती आहे आणि एक अपराप्रकृती. अपराप्रकृती म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जे निर्जीव आहे किंवा जे जड आहे, ती अपराप्रकृती झाली. आणि पराप्रकृती म्हणजे जे सजीव आहे, जे लिव्हिंग आहे किंवा जीवात्मे, हे पराप्रकृती मध्ये येतात. तर या अपराप्रकृती मध्ये ही जी पराप्रकृतीचं मिश्रण होतं, श्रीकृष्णाच्या इच्छेने त्याच्यानंतरच सर्व जीवात्म्यांचा जन्म होऊ शकतो, किंवा ही प्रकृती त्यांना आवरण देऊ शकते. आता इकडे आपल्याला एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण भौतिकाकडे खूप आकर्षित झालेलो असतो. तर का आकर्षित झालेलो असतो? कारण असं बघायला गेलं तरी जरी कृष्णाने आपल्याला निर्माण केलंय, तर आपण असं म्हणू शकतो, आणि ते चुकीचं नाही ठरणार, आपली प्रायमरी क्रिएटर ही प्रकृती आहे. आणि ही प्रकृती प्रायमरी क्रिएटर असल्यामुळे आपण तिच्याकडे खूप अटॅच्ड असतो. आता बघा, प्रत्येक मुलाला त्याची आई जन्म देते, त्याच्यामुळे त्या मुलाची नॅचरल ॲफिनिटी, त्याचं जे प्रेम असतं, हे आईकडे खूप जास्त असतं. आणि हे मूल आपल्या वडिलांना विसरू शकतं, पण ते आपल्या आईला कधीच विसरू शकत नाही. अशी म्हणजे आई बरोबरचं जे रिलेशनशिप असतं, ते खूप खूप इंटिमेट असतं, कारण मुलाचा जन्म आईच्या गर्भातून होतो. परंतु ही जी आईच्या गर्भामध्ये जी गर्भधारणा होते, ती वडिलांमुळेच होते. तर अल्टिमेट कॉज त्या मुलाचा म्हणजे त्याचे वडील आहेत, आई नाही. तर ही जी गोष्ट आहे ना, ही आपण विसरतो, आणि भौतिक प्रकृतीकडे आपण खूप खूप आकर्षित होतो. आणि हीच गोष्ट जी आहे, ही श्रील प्रभुपादांनी खूप छान सांगितलेली आहे. त्यांनी एका विंचूचं उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. तर ते आपण पहिल्यांदा वाचूया. इकडे लास्ट पॅरेग्राफ आहे ना, भाताच्या राशीत विंचू आपली अंडी घालतो. भाताच्या राशीत विंचू आपली अंडी घालतो, आणि कधी कधी म्हटले जाते की विंचू तांदळापासून जन्मतो, परंतु भात विंचवाच्या जन्माचे कारण होत नाही. वास्तविकपणे मादीने अंडी घातलेली असतात. त्याचप्रमाणे भौतिक प्रकृती ही जीवांच्या जन्माचे कारण नसते. भगवंत ते स्वतः बीज प्रदान करतात,
आणि असे दिसते की जीव हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहेत. म्हणून प्रत्येक जीवाला आपल्या गतकर्मांनुसार भौतिक प्रकृतीने प्रदान केलेल्या निरनिराळ्या प्रकारचे शरीर प्राप्त होते. त्याप्रमाणे तो आपल्या गतकर्मानुसार शरीराद्वारे सुख किंवा दुःख भोगतो. या प्राकृत जगतात जीवांच्या सर्व अभिव्यक्तीचे कारण भगवंत आहेत. हरे कृष्ण. आणि एक उदाहरण दिलं जातं याच्यामध्ये की जे कासव असतं तर ते कासव सुद्धा काय करतं, त्याची जी अंडी असतं ती समुद्र किनाऱ्यावर वाळूवर ते घालतं आणि मग त्याच्यानंतर कासवाची पिल्लं बाहेर आल्यावर ती कासवाची पिल्लं तिकडेच राहत नाही. ते म्हणत नाही की ही जी वाळू आहे याच्यापासून माझा जन्म झाला, ही वाळूच माझी आई आहे, माझं नातं या वाळूशीच आहे. नाही, ते वाळूला सोडून समुद्राकडे जातात आणि समुद्रामध्ये गेल्यानंतर ते कसे असतात, आनंदी असतात. त्यांना मला माहित नाही, त्यांना एक विशिष्ट प्रकारचे हे टर्टल्स आहेत, मला त्यांचं नाव पटकन माहित नाहीये. तर हे जे कासव असतं ते या वाळूला सोडून समुद्राकडे जातं. तसंच आपण काय केलेलं आहे, नाही, ही प्रकृतीच माझी आई आहे, ही प्रकृतीच सर्वस्व आहे. कारण आपला जन्म प्रकृतीतून झालेला आहे. पण आपल्याला अल्टिमेट कारण कोण आहे, आपल्याला आपण निर्माण झालो, अल्टिमेट कारण, सर्व कारणांचे कारण श्रीकृष्ण आहे. म्हणून आपलं कनेक्शन, आपलं असोसिएशन आपण कृष्णाबरोबरच ठेवलं पाहिजे. तर इकडे हे श्रील प्रभुपादांनी खूप छान समजावून सांगितलंय या श्लोकामध्ये, विंचूचं उदाहरण देऊन. म्हणजे आपल्यालाही लक्षात येतं की भौतिकाकडे आपलं आकर्षण खूप असतं, पण ते आपण ज्ञानाने कमी केलं पाहिजे आणि आपलं आकर्षण कृष्णाकडे वाढवलं पाहिजे. 14.4 मी वाचते. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनि अहं बीजप्रद पिता. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. तर इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की गर्भधारणा माझ्यामुळे होते आणि माझ्यामुळे माझ्या इच्छेनुसार वेगवेगळे जीवात्मे जन्म घेतात. तर श्रीकृष्णाने सांगितलं अहम बीज प्रदा पिता. तर आपल्याला आता माहितीच आहे की जो सर्व कारणांचा कारण आहे तो श्रीकृष्ण आहे. जरी प्रकृतीची जर आपण तुलना आईशी केली तरी आई एकटी ही बाळाला जन्म देऊ शकत नाही आणि अल्टिमेट जे कारण आहे की बाळाचा जन्म होतो तो म्हणजे पिता. म्हणून इकडे जी प्रकृती आहे तिला म्हटलेलं आहे सर्व योनिषु, म्हणजे कितीतरी व्हरायटी आहे, कितीतरी योनी आहेत. देवदेवता आहेत, माणसं आहेत, वेगवेगळे प्राणी, पशु, वृक्ष, वेली, कीटक, कितीतरी व्हरायटी आहे जीवांमध्ये. या सर्व जीवांची आई जरी प्रकृती असेल तरी पिता जे आहेत किंवा अल्टिमेट कारण, सर्व कारणांचे कारण हे कृष्णच आहे. त्यासाठी आपण कधीही सर्व पशु पक्षींना सर्वांकडे समानतेने बघावं. कोणालाही आपण इजा करू नये, कोणालाही त्रास देऊ नये. हे बघा, आता इकडे त्यांनी महत्त्व दाखवलेलं आहे. ही ब्रह्मज्योती आहे आणि या ब्रह्मज्योतीमध्ये हा जो महत्त्व आहे
हा ढगासारखा दिसत आहे. आणि इकडे जेव्हा महाविष्णू ला इच्छा होते, आवाज येतोय कोणाचा तरी? कोणाचं ते केलं मी. तर हे जे महत्त्व आहे, इकडे फक्त जरी महाविष्णूंनी बघितलं, नुसतं एक ग्लान्स जरी केला, तरी या महत्त्वामध्ये मग अहंकार निर्माण होतो, मग पंचमहाभूत निर्माण होतात. ते सगळा तो सिक्वेन्स दिलेला आहे आणि मग भौतिक प्रकृतीचा या ब्रह्मांड निर्माण होतात. तर अशा तऱ्हेने ही निर्मिती होते. आता आपण हे जे 3 गुण आहेत, त्या 3 गुणांबद्दल आपण जाणून घेऊया. 14.5 सत्वं रजस्तम इति गुणा प्रकृती संभवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनम् अव्ययम्. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. तर आता ही खूप महत्वाचा हा श्लोक आहे की 3 गुण आहेत हे तर आपल्याला माहिती आहे, पण जो जीवात्मा आहे तो खरं तर शुद्ध आहे, पण या 3 गुणांच्या संगात आल्यावर तो कसा होतो आणि तो बद्ध कसा होतो किंवा तो अशुद्ध कसा होतो. तर श्रीला प्रभुपादांनी खूप छान उदाहरण देऊन इकडे सांगितलेलं आहे की ओरिजिनल स्टेट माणसाची कशी असते. माणूस निरोगी असतो, ही त्याची नॅचरल स्टेट असते, निरोगी असणे. पण काय होतं की आता तो त्याच्या शरीरामध्ये रोग शिरलेला आहे. शरीरामध्ये रोग शिरल्यावर तो रोग त्या शरीराच्या ऍक्टिव्हिटीज कंट्रोल करतो. आता समजा जर एखाद्या माणसाला ऍसिडिटी आहे आणि या माणसाला मी पावभाजी दिली, तर तो माणूस काय म्हणेल, नाही ताई मी खाऊ शकणार नाही पावभाजी, कारण मला पावभाजी खाल्ल्यावर रात्री झोप नाही येणार, मला ऍसिडिटीचा खूप त्रास होतो. किंवा एखादे फॅमिली जर बाहेर ट्रेकला गेली आणि तिची आई असेल तिचे गुडघे दुखतायत, किंवा एक आजी असेल जिचे गुडघे दुखतात, मग ती सर्वांना काय सांगेल की बाबा मी एवढं चालू शकणार नाही किंवा हा डोंगर चढू शकणार नाही, मी इकडे पायथ्याशीच बसेन, तुम्ही जा आणि या. तर आता काय होतंय की हा जो रोग आहे किंवा साधा आपल्याला ताप जरी आला तरी सकाळी आपल्याला उठून कामं करता येत नाहीत आपली. आपल्याला तो रोग काय सांगतोय, तो कंट्रोल करतोय, आता उठायचं नाही, आता झोपूनच राहायचं. इच्छा जरी असेल तरी आपण उठू शकणार नाही. त्याप्रमाणे हे जे 3 गुण आहेत, सत्व, रज आणि तम, हे गुण अगदी जसा रोग आपल्याला कंट्रोल करतो तसेच हे 3 गुण आपल्याला सदैव कंट्रोल करत असतात. ते ठरवतात आपण कुठलं कर्म करणार, आपण काय करणार, आपण कसं वागणार. हे 3 गुण ते रोग ठरवतात आणि म्हणून हा जो जीवात्मा आहे त्याला बद्ध म्हटलेलं आहे. हे 3 गुण बघा इकडे, गुण म्हणजे काय, संस्कृत मध्ये गुण म्हणजे दोरी, आणि दोरीनी आपण काय करतो, कुठलीही गोष्ट बांधून ठेवतो. तर त्याप्रमाणे हे 3 गुण, या 3 गुणांनी आपल्याला बांधून ठेवलेलं आहे आणि ते ठरवतात आपण कसं वागायचं, कुठलं काम करायचं, कसं राहायचं, काय करायचं, हे ते 3 गुण
ठरवतात. त्याच्यामुळे या 3 गुणांनी आपण बद्ध असल्यामुळे आपल्याला बद्ध आत्मा असं म्हटलं जातं. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की ज्याप्रमाणे तुम्ही जर एका पहाडावर गेला आणि पाऊस पडायला लागला, आता वरच तिकडे तुम्ही अशी हाताची ओंजळ केली आणि पाणी घेतलं, ते पाणी कसं असेल? स्वच्छ असेल. हेच पाणी तुम्ही त्या पर्वताच्या पायथ्याशी घेतलं तर कसं गढूळ, त्यात दगड, माती असं ते पाणी असेल. तर ओरिजिनल पाणी कसं होतं? साफ, शुद्ध. पण आता कसं आहे पाणी? आता सगळं मळलेलं आहे, त्यात माती वगैरे आहे. तर ते पाणी कसं होतं? तशीच आपली अवस्था असते. ओरिजिनली आत्मा कसा असतो? शुद्ध असतो. पण आता प्रकृतीशी संग आला. प्रकृती म्हणजे हे 3 गुण. 3 गुणाची संग झाल्यावर आता तो कसा होतो? त्या गढूळ पाण्यासारखा होतो. कसा होतो तो? तमोगुणी, रजोगुणी, सत्वगुणी या 3 गुणांनी तो माखला जातो. आणि हा जो 3 गुणांनी माखला जातो त्यात प्रत्येक कुठला गुण त्याच्यामध्ये जास्त आहे, डॉमिनंट आहे, त्याच्यावर त्याचा स्वभाव बनतो, त्याचं कर्म ठरतं त्याच्यावर. आता हे जे 3 गुण आहेत हे आपल्यामध्ये कसे येतात? बघा, 3 ऍस्पेक्ट्स आहेत. एक तर आपण मनामध्ये काय विचार करतो, आपले इंटरनल थॉट्स काय असतात. दुसरी गोष्ट एक्सटर्नल सर्कमस्टन्सेस, म्हणजे आपण काय खाणं खातोय, आपला संग कोणाबरोबर आहे, हे एक्सटर्नल सर्कमस्टन्सेस झाले. आणि पास्ट आपले गत जन्मातले संस्कार, या 3 गोष्टींवर ठरतं की कुठला तरी एक गुण जो आहे तो जास्त डॉमिनंट होतो आणि या डॉमिनंट गुणामुळे माणसाचं व्यक्तिमत्व बनतं. आता किती वाजले? मला 4:27. 4:30 झाले ना. तर मी आता हे थांबवू का? आणि मग आपण आपलं वाचन चालू करूया. 1 मिनिट. चालेल.